पोलीस असल्याची बतावणी करून दोन तोतया पोलिसांनी माजी पोलीस पाटलाच्या बोटातील 3 सोन्याच्या अंगठ्या लुटून पळ काढला. दिग्रस येथे ही घटना उघडकीस आली. माजी पोलीस पाटील परशुराम हरकर राहणार लोणी असे फिर्यादीचे नाव आहे. शहरातील शिवाजी चौक ते जुना पेट्रोल पंप रस्ता मुख्य वर्दळीचा आहे. याच मार्गावर असलेल्या भारतीय स्टेट बँकेच्या बाजूलाच तालुक्यातील लोणी येथील माजी पोलीस पाटील परशुराम हरकर उभे होते. यावेळी बुलेटधारी दोन व्यक्ती त्यांच्याजवळ आले. त्यांच्या हातात सोन्याच्या अंगठ्या पाहून त्यांना नुकतेच 2 किलो सोने चोरी झाल्याची चौकशी सुरू आहे. आम्ही पोलीस आहोत असे म्हणून पोलिसांच्या वेशभूषेतील फोटो दाखविले. तसेच हातातील अंगठ्या चोरीच्या असल्याचे सांगून हातातून काढायला लावल्या. हरकर यांच्याच गळ्यातील शेला घेऊन त्या अंगठ्या बांधण्याचा बनाव केला. त्यानंतर बुलेटधारी तोतया पोलिसांनी शेला त्यांच्या खिशात टाकला. शेला काढू नका असे म्हणून प्रत्येकी 5 ग्रॅम वजनाच्या 3 अंगठ्या चोरी करून पोबारा केला. या अंगठ्यांची किंमत 65,000 रुपये एवढी आहे. अंगठ्या चोरी केल्याचे लक्षात येताच पोलिसांमध्ये तक्रार केली.